नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण मागील पाठामध्ये भारतापुढील अंतर्गत आव्हाने याबद्दल खूप माहिती बघितली. आता आपण बघणार आहोत आर्थिक विकास. आपल्या भारताचा आर्थिक धोरणांचा अभ्यास आपण या प्रकरणामध्ये करणार आहोत. सगळ्यात आपण पहिल्यांदा बघणार आहोत मिश्र अर्थव्यवस्था. आपला भारताचा राज्यकारभार चालवण्यासाठी आपल्याला आर्थिक नियोजन करणं खूप महत्त्वाचं होतं. म्हणून भारताला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वीच आपण कोणत्या प्रकारच्या अर्थव्यवस्थेचा स्वीकार आपण केला पाहिजे याचं विचारमंथन आपल्या देशामध्ये सुरू होतं. आपले प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांनी एक मध्यम प्रकारचा मिश्र अर्थव्यवस्था स्वीकारली होती. बघा, काही देशामध्ये भांडवलशाही अर्थव्यवस्था होती तर काही देशांमध्ये समाजवादी अर्थव्यवस्था होती. प्रत्येक अर्थव्यवस्थेचे फायदे आणि तोटे हे तर होतेच. भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये उत्पादनाची जी साधनं असतात ती खाजगी मालकीची असतात आणि समाजवादी अर्थव्यवस्थेमध्ये उत्पादनाची साधने ही समाजाच्या म्हणजे शासनाच्या मालकीची असतात आणि मिश्र अर्थव्यवस्था खाजगी आणि सामाजिक अशा दोन्ही क्षेत्रात कार्य करते. म्हणून पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मिश्र अर्थव्यवस्थेला चालना दिली. तर या अर्थव्यवस्थेमध्ये तीन भाग पडतात. पहिला भाग म्हणजे सामाजिक क्षेत्र, दुसरा खाजगी क्षेत्र आणि तिसरा संयुक्त क्षेत्र. सार्वजनिक क्षेत्रामध्ये जी काही उद्योगधंदे असतात ती पूर्णपणे सरकारच्या नियंत्रणाखाली व व्यवस्थापनाखाली ही चालत असतात. जसे काही उदाहरणार्थ संरक्षण साहित्य हे संपूर्णतः सरकारच्या मालकीचे असतात आणि सरकारच त्या शस्त्रास्त्रांची निर्मिती करत असतात. तसंच आता खाजगी क्षेत्रामध्ये जी काही मालकी असते ती पूर्णपणे त्या उद्योजकांची असते आणि त्यावर देखरेखसुद्धा खाजगी क्षेत्रामध्ये तेच उद्योजक हे बघत असतात. जसं काही आपण जे काही उपभोगाच्या ज्या वस्तू बनवतो त्या सगळ्या कंपन्या फॅक्टऱ्या या सगळ्या खाजगी क्षेत्राच्या असतात. त्यानंतर तिसरा भाग म्हणजे संयुक्त क्षेत्र, ज्यामध्ये काही उद्योग खाजगी उद्योजकांच्या मालकीचे असतात तर काही सरकारी व्यवस्था म्हणजे असतात. म्हणजे दोघांमिळून जी चालते ते संयुक्त क्षेत्र. आता मिश्र अर्थव्यवस्था सुरळीत चालण्यासाठी खाजगी व सार्वजनिक क्षेत्र याच्यामध्ये सुसंवाद असणं महत्त्वाचं असतो. या मिश्र अर्थव्यवस्थेमध्ये खाजगी व सरकारी या दोघांचाही सहभाग त्यामध्ये असतो. म्हणून दोघांचा सुसंवाद असणं खूप महत्त्वाचं असतं. नफ्याची प्रेरणा, उपक्रमशीलता, नियमपालन, कालबद्ध नियोजन या सगळ्या गोष्टी या मिश्र अर्थव्यवस्थेमध्ये दुर्लक्षून चालणार नाही. सर्वांना समान संधी यामध्ये दिली गेली पाहिजे. या व्यवस्थेमध्ये देशहिताला प्राधान्य देण्याची प्रवृत्ती असली पाहिजे. तसेच दीर्घकालीन विकासावर आर्थिक अधिक भर हा दिला गेला पाहिजे. संरक्षण असेल, शास्त्रीय संशोधन असेल, शिक्षण असेल, रस्ते, रेल्वे, कालवे, बंदरे आणि विमानतळ ही जी काही मोठी क्षेत्रं असतात यामध्ये भरपूर भांडवल गुंतवणूक करावी लागते. मात्र त्याच्यामधून जो नफा आहे तो हा उशिराने मिळत असतो. मग अशा वेळेला शासनाला हा पुढाकार घ्यावा लागतो. अशा पद्धतीने मिश्र अर्थव्यवस्थेमध्ये प्रारूप वापरून आणि पंचवार्षिक योजनांचा स्वीकार करून भारताने एक मोठी वाटचाल सुरू केली. 1973 औद्योगिक धोरणाने विकासाला खूप मोठी गती दिली आणि यानुसार अवजड उद्योग, उद्योजक घराणी व परकीय उद्योग यांचा प्रभाव हा आटोक्यात आला. तसेच लघु उद्योग असेल, ग्रामोद्योग असेल, घरगुती उद्योग असतील यांच्या विकासावर अधिक लक्ष देण्यात आलं आणि सहकार क्षेत्रामध्ये विशेष लक्ष देण्यासाठी सुरुवात झाली व शासनाने एक पंचवार्षिक योजनेला सुरुवात केली. पंचवार्षिक योजना म्हणजे काय, की ज्यामध्ये 5 वर्षाचं नियोजन केलेलं होतं आणि भारताचा आर्थिक विकास कशाप्रकारे होईल याचा विचार या पंचवार्षिक योजनेमध्ये केलेला होता. भारत स्वतंत्र होईपर्यंत
परकी जी राजवट होती या परकीय राजवटीने आपलं आर्थिक शोषण खूपच करून ठेवलं होतं. अशा वेळेस दारिद्र्य, बेकारी, लोकसंख्या वाढ, निकृष्ट राहणीमान, शेती अशा क्षेत्रामध्ये भारताचं खूप मोठं शोषण हे झालेलं होतं. उद्योगधंदे जे होते त्यांना चालना मिळालेली नव्हती. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला एक मोठं नियोजन करणं आवश्यक होतं. अशा पद्धतीमध्ये 1950 भारत सरकारने नियोजन मंडळाची स्थापना केली आणि प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू हे या मंडळाचे अध्यक्ष होते. या मंडळाने कृषी, ग्रामीण विकास, संतुलित उद्योगीकरण, किमान जीवनमानाची तरतूद, लोकशाहीशी सुसंगत असा आर्थिक विकास व नियोजनाची आखणी व अंमलबजावणी यामध्ये लोकांचा सहभाग आणि व्यक्तीचा विकास करणारी 5 वर्षाची पंचवार्षिक योजना तयार केली. ही योजना म्हणजेच पंचवार्षिक योजना. या पंचवार्षिक योजनेच्या माध्यमातून आपल्या भारताच्या आर्थिक विकासाला अधिक चालना देण्याचं काम सुरू झालं. नियोजनाचं मूलभूत तत्त्व काय होतं? तर एखाद्या देशातील साधन सामग्रीचं पद्धतशीर प्रमाणशीर वाटप व तेथील मनुष्यबळाचा अधिक सहभाग या योजनेमध्ये करून घेणं. व नियोजनाचं तत्त्व काय होतं? मग यामध्ये योजनांची जी उद्दिष्टे होती त्यांचाही आपल्याला विचार करावा लागेल. ही पंचवार्षिक योजना आपल्याला सफल करायची होती, जनतेपर्यंत पोहोचवायची होती, जनतेचा सहभाग घ्यायचा होता. तसंच सगळ्या योजना या जनतेपर्यंत पोहोचवायच्या होत्या. याच्यासाठी काही योजनेची उद्दिष्ट ही शासनाने ठरवली होती. मग ती योजनांची उद्दिष्ट कोणती? तर पहिले म्हणजे आपल्या राष्ट्रीय उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे. तसेच मूलभूत उद्योगधंद्यांवर भर देऊन झपाट्याने औद्योगिकीकरण घडवून आणणे. तसेच अन्नधान्याच्या बाबतीमध्ये देश स्वावलंबी झाला पाहिजे. कृषी उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे. वाढत्या प्रमाणावर रोजगार जो आहे तो उपलब्ध झाला पाहिजे. देशामध्ये मनुष्यबळाचा पुरेपूर उपयोग करून घेणे. प्राप्ती आणि संपत्ती याच्यामधील जी विषमता आहे ती दूर केली पाहिजे. तसेच वस्तूंच्या किमती या स्थिर पातळीवर ठेवणे. कुटुंब नियोजन करून वाढत्या लोकसंख्येला आळा घालणे. तसेच दारिद्र्य निवारण करून राहणीमान उंचावलं पाहिजे. तसेच सामाजिक सेवांचा विकास झाला पाहिजे. आर्थिक क्षेत्र स्वावलंबन झालं पाहिजे. अशा उद्दिष्टांचा विचार या ही योजनेची उद्दिष्ट होती. आणि ह्या योजनेची उद्दिष्ट सफल होण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे असा या पंचवार्षिक योजनेमध्ये उद्दिष्ट ठरवलेली होती. अशा पद्धतीने याची अधिकची माहिती आपण इंटरनेटच्या माध्यमातून मिळवू शकता व वर्गामध्ये चर्चा करू शकता. धन्यवाद.